नमस्कार, मेधाज रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे। आज आपण गॅसवर पनीर टिक्का कसा करायचा आहे ते बघणार आहोत। साहित्य बघूया। 400 ग्रॅम पनीर, अर्धा कप घट्ट दही, 2 मोठ्या ढोबळ्या मिरच्या आहेत त्याचे मी तुकडे करून घेतले, 2 मोठे कांदे त्याचे मी तुकडे करून घेतलेत, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे तिखट, 2 चमचे भाजलेल्या डाळीचं पीठ, 2 चमचे धना जिरा पावडर, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरी पावडर, अर्धा चमचा कसुरी मेथी, चवीप्रमाणे मीठ, 2 चमचे मस्टर्ड ऑइल, मोहरीचं तेल, अर्धा लिंबाचा रस। मॅरिनेशन बघूया। दही घालते, डाळीचं पीठ, हळद, मिरी पावडर, धना जिरा पावडर, आलं लसूण पेस्ट, तिखट, गरम मसाला, चाट मसाला, ओवा, मोहरीचं तेल, चवीप्रमाणे मीठ, लिंबाचा रस, कसुरी मेथी। सगळं साहित्य आपण आता हलवून घेणार आहोत। आपलं मॅरिनेशन तयार आहे। आता त्याच्यात मी पनीर, कांदा आणि ढोबळी मिरची घालून घेते। सगळं हलवून आपल्याला अर्धा तासासाठी फ्रीज मध्ये ठेवायचं आहे। आपलं मॅरिनेशन तयार आहे, ते मी आता स्टिकला लावून घेते। पहिल्यांदा कांदा लावून घेते, मग ढोबळी मिरची आणि सगळ्यात शेवटी पनीर। ह्या पद्धतीनं आपण सगळ्या स्टिक्स लावून घेणार आहोत। बटर लावून घेऊया। आपल्या तयार स्टिक्स ठेवते। सगळ्या साईडने आपण या भाजून घेणार आहोत। साइडनी मी करून घेते। आपला पनीर टिक्का सर्विंग साठी तयार आहे। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि मेधाज रेसिपीच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका। धन्यवाद।